हरे कृष्णा। तर आज आपण संत सावता महाराजांच्या मळ्यात आलोय। तर हा त्यांचा मळा आहे, इथेच त्यांची समाधी आहे। तुम्ही बघू शकता हे कळस वगैरे। तर या व्हिडिओमध्ये आपण त्यांची आरती, संध्याकाळची वेळ आहे, आम्ही याच वेळेस इथे आलोय। तर त्यांची आरती होणार आहे, मळ्याचं दर्शन होणार आहे, आणि त्यांच्या आजपर्यंतही इथे जे सांभाळत आहेत, त्यांचे वंशज आहेत, त्यांचे सुद्धा आपण दर्शन करणार आहोत। ते पण आपल्याला सुंदर माहिती सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। हरे कृष्णा। तर ही सावता माळी जे आहेत, त्यांच्या शेतातली विहीर आहे, ह्याच्यामध्ये खूप सुंदर असे कबूतर उडत आहेत। तुम्ही बघू शकता इथे अनेक भाविक लोक येत असतात। ही मोट आहे ज्यावरून ते पाणी काढायचे। इथे विहीर आहे। तर शुद्ध भक्ताच्या घरी जर कोणता जर पाण्याचं क्षेत्र असेल, ते तीर्थक्षेत्रापेक्षा कमी नसतंय। चला आता आपण आतमध्ये दर्शनासाठी जाऊया। अशा प्रकारचं हे सुंदर मंदिर आहे संत सावता माळी यांचं। त्यांच्या मळ्यातच मंदिर बांधण्यात आलं आहे। त्यांचा शेतातला मळा सुद्धा मागच्या साईडला आहे, आपण तिकडे नक्कीच जाणार आहोत। तर इथे जन्म आणि समाधीचं सर्व काही विश्लेषण दिलं आहे। संत सावता माळी यांची समाधी, संत सावता माळी कधीही पंढरपूरला गेले नाहीत, साक्षात विठ्ठलच त्यांना भेटायला आले। शुद्ध भक्तांची जी स्थिती असते किंवा त्यांचा स्तर हा एवढाच जास्त असतो। शुद्ध भक्तीमध्ये ते निमग्न असतात आणि त्यामुळे भगवंत त्यांना भेटण्यासाठी लालायत असतात। पण आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे, त्यामध्ये सावता महाराजांचं आपण चरित्र पाहिलं। याचा अर्थ असा नाही की आपणही पंढरपूरच्या विठोबाला भेटायला यायचं नाही। त्यांच्या मागे बघा विठोबा आहेत, एकदम शांतपणे उभे आहेत। हे खूप सुंदर पेंटिंग आहे इथे, म्हणजे 3D मध्ये आहे। बाजूला पांडुरंग आहेत आणि इथे सावता महाराज त्यांचं खुरपं पण जवळच आहे, जिथे शेतीमध्ये वापरायचे। अशा प्रकारे काचामध्ये आणि संत नामदेव आणि ज्ञानदेव ते पण आले होते। तर इथे वरती सुंदर मोट पण आहे, ज्याच्यावर सावता महाराज ज्याद्वारे पाणी काढायचे आणि शेताला द्यायचे। तर अशा प्रकारे हा संत सावता महाराजांचा अर्धा मळा आहे। मी मंदिराच्या वरती येऊन हे दृश्य दाखवत आहे। हा सुंदर मळा आजही काही त्यांचे वंशज असतील किंवा कोणी असेल, ते हे करत असतात। आणि हा बाजूला शिखर आहे। संत सावता महाराजांचे जे अभंग होते, त्यापैकी काही अभंग इथे या मंदिराच्या वरती लिहिण्यात आलेत सुंदर रीतीने। तुम्ही बघू शकता हे। सावता महाराजांचं एके दिवशी खुरपायचं काम चालू होतं, मुखातून विठ्ठल विठ्ठल असं भजन चालू होतं आणि त्या पंढरीच्या राजाने पंढरपूर सोडलं आणि सावता महाराजांच्या मळ्यात आले। त्यावेळेस सावता महाराजांना म्हणाले, सावता मला पहिला जागा द्या। त्यावेळेस सावता महाराज देहभान विसरून गेले आणि भगवंता तुम्ही मळ्यात लपा। भगवंत म्हणाले, चोर मोठे आहेत। सावता महाराजांनी या देहाचा विचार केला, नाशिवंत देह जगाचा मालक लपायला जागा मागतो म्हणल्यावर सावता महाराजांच्या हातात खुरपं होतं। सावता महाराजांनी आपलं स्वतःचं हृदय फाडलं, हृदय बंदी खाना केला, आत्ता विठ्ठल कोण दिला आणि अंगठेवडं रूप धारण करून भगवंत आत जाऊन लपले। आणि त्या ठिकाणी नामदेव महाराज भगवंताचा पंढरपुरात शोध घेऊ लागले आणि ज्ञानी यांचा राजा ज्ञानेश्वराला त्या मुख्याचा वास आला
आणि पंढरपुरावरून नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांची दिंडी सावता महाराजांच्या मळ्यात आली. त्यावेळी सावता महाराज खुरपत बसले होते आणि नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांनी सावता महाराजांना विचारले, देव आलते का? सावता महाराज म्हणाले, या इकडे देव आलेच नाहीत. आणि ज्ञान्यांचा राजा ज्ञानेश्वरांना त्या हृदयातून आलेली चितामरी दिसली आणि भगवंत हृदयातून बाहेर आले आणि त्या ठिकाणी त्या नामदेव महाराजांचा गर्व हरण झाला आणि त्या ठिकाणी त्या नामदेव महाराजांनी अभंग घेतला. धन्य ते आरण रत्नाची खाण जन्मला निदान सावता तो सावता सागर प्रेमाचे आगर घेतील अवतार माळ्या घरी. धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता साठविला जाता त्रिलोक्यांचा नामामने त्यांचा जन्म सफळ झाला वंश उद्धरीला माळ्यांचा. त्या नामदेव महाराजांनी त्या 700 वर्षापूर्वी त्या कुळाचा उद्धार केला आणि या ठिकाणी भगवंतांनी महाराजांचं या ठिकाणी मळा सगळा फिरून बघितला आणि महाराजांचं 45 वय असताना महाराजांनी समाधीचा योग आणला आणि या त्यांच्या कांदामुळा बाजीतच महाराजांनी समाधीचा योग आणल्यानंतर त्यांच्या समाधीला स्वतः भगवंत उपस्थित होते अशी त्यांची संजीवनी समाधी आज या ठिकाणी आहे. तरी या ठिकाणी महाराष्ट्रातून आषाढी वारीला सर्व संतांच्या पालख्या त्या पांडुरंगाला भेटायला जातात. तर त्यांचा एक कर्मयोगी संत म्हणजे सावता महाराज त्यांच्या समाधी सोहळ्याला स्वतः भगवंत पंढरपुरावरून या ठिकाणी येतात आणि दोघांची भेट होते अशी या समाधीची ऊर्जा आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व भक्त भाविकांनी या ठिकाणी येऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा होता. एक प्रश्न आहे, प्रश्न असा आहे की त्यांच्या मुलाचं काय झालं? मुलगा हां या ठिकाणी त्यांचे महाराजांचे चिरंजीव विठ्ठल लहान वयातच त्यांना एक रोगाच्या साथानी पकडला आणि त्यात ती गेले. नंतर त्यांची कन्या नागाताई आणि भगवंताचं नातं मोठं होतं. एके दिवशी ते आपल्या सावता महाराजांना म्हणाले, या मळ्यात बसली असताना महाराज ती मळा कोणाचा? भगवंत सावता महाराज तिला बोलून गेले, या मळ्याचा मालक त्या विठ्ठेवरती उभा आहे. आणि ती महाराज सावता महाराजांची कन्या एके दिवशी हट्ट धरून बसली, मी आपल्या मळ्याच्या मालकाला बैलीशिवाय जेवणार नाही. अशी बांधावर 2 दिवस बसून राहिली बिगर जेवायचं. आणि त्यावेळेस सावता महाराजांच्या डोळ्यातून आश्रुधारा होऊ लागल्या, हे भगवंता माझं लेकरू बांधावर बसलंय. त्यावेळेस पंढरीच्या पांडुरंगाने पंढरपूर सोडले आणि त्या नागूसाठी या मळ्यात आले आणि त्यावेळेस नागूच्या हाताला धरलं आणि तुझा मळा दाव मला. त्यावेळेस नागू म्हणाली, हे धनी आज तुम्ही माझ्या मळ्यात आला, तुमचा मळा बघा किती छान राखला आम्ही. आणि त्यावेळेस भगवंताच्या डोळ्यातून आश्रुधारा वाहू लागल्या. अशी त्या सावता महाराजांच्या घराण्याची भक्ती होती. त्याच नागूताईचे आम्ही 16 वंशज म्हणून आज 700 वर्षापासून या समाधीची सेवा करतो. अशी तरी मी सर्वांना आशीर्वाद देतो आणि थांबतो या ठिकाणी. हरे कृष्णा. तर इथे खूप भाविक भक्त येत असतात संत सावता महाराजांच्या समाधीचे दर्शन घ्यायला. तुम्ही बघू शकता इथे खूप सारे भाविक आलेले आहेत. तर तुम्ही इथे येऊन दर्शन घेऊ शकता. हरे कृष्णा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. कॉमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि असेच आध्यात्मिक व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.